कोंकणी उलोय लंडन फुलोय एटावास रेडिओ 99.8 FM साउथहॅम्प्टन यूके। हांव वॅलेन्सी डिसूजा गावान कालामुडची तुमचे मुखार सादर कोत्ता कवितेचे नाव नाते। ही कविता बरोवपी मानवेल फेर्नांडीस पोणसोले काणकोण गोंय आस्ता बारीन। तो रायकात कविता नाते। तुझे मोचे नाते कोवी आणि कोवडाचे, तुझे मोचे नाते उथोर आणि भावनाचे, तुझे मोचे नाते सोय आणि झिणेचे। होय, तुझे मोचे नाते सोय आणि झिणेचे, तुझे मोचे नाते दोर्या आणि लाराचे, तुझे मोचे नाते उदक आणि वाऱ्याचे, तातूंतल्यान उपसोवपी मधुर संगीताचे, तुझे मोचे नाते मोडो आणि कुपाचे, वयर वयर उबून हावेसाक तेकपाचे, तुझे मोचे नाते खोडो आणि रेवेचे, फेसबुकावेले इश्ट इश्टिणीचे। देव बरें करूं।